प्राइम टीवीच्या कोकणी खबरापत्रांत तुमका सगळ्यांक प्रणीताचो मायेमोगाचो येवकार. सुरवेक पळोवया आयच्यो मुखेल खबरो. गोंयात ड्रग्स वेव्हार 50 वर्सां पयलींच्यान चालू आसा. आमी सनबनाक दोशी मानपाक जायना. सावियो मेसियस. हायड्रोक्लोरिक एसिड वाहतूक करताना टँकराची गळती. रिवे सत्तरीत एक वाघीण तिच्या पोरासयात सापडली मृत्यू अवस्थेत. आता खबरो विस्तारान. सनबन महोत्सव आयोजित करचो काय ना हाचेर सध्याक मतभेद जाला. घुवळी वखदांचो धंदो फक्त सनबन महोत्सवात निमतान जायना, तर गोंयात फाटल्या 50 वर्सां सावन कितल्याशाच वाठारांनी हो गैरवेव्हार जाता. ड्रग्स सगळ्यांक सोंपेपणान मेळटात आनी लोकांक ताचो वापर करपाक कळनाशिल्ल्यान हो परिणाम दिसता, अशें TTAGचे अध्यक्ष सावियो मेसियस हांणी सांगले. अंदू वर्सा महोत्सवाच्या थळार धुम्रपान करपाक लेगीत बंदी आशिल्ली. 3 चॅक पॉयंट आशिल्ल्यान सगळी कडेन कडक बंदोबस्त आशिल्लो. सनबन हो एक बरो महोत्सव आशिल्ल्यान गोंयात ताचें आयोजन करपाची गरज आसा, अशें तांणी प्रायम एनकावंटर ह्या कार्यावळींत सांगले. ड्रग्स आर अवेलेबल ऑल ओवर गोवा अराउंड द इयर. इवन इन नॉन ट्युरिस्ट एरियाज ऑल्सो ड्रग्स आर अवेलेबल. But this seems to be one place where everything was concentrated. Drugs were, we have no proof, but people who we have interviewed, they are saying ki their drugs were being sold openly. Well, I was a witness at Sunburn, and I met friends also who went over there. They were very strict this year. Not cigarettes were not allowed in the venue. They were confiscating. There were three points of check. And there was no such, they could be, see, drugs can be hidden in a wallet, it can be hidden many places, you can consume it outside also and enter in. At the same time, I will not deny that no drugs are being used, but we can't blame the event and say Sunburn, people come to consume drugs only at Sunburn. It's available all over. I met a doctor, three professional medical professionals were visiting Goa. They sat in a taxi, and the taxi driver on the way asked them, what do you want? Drugs, marijuana, heroin, what do you want? The taxi driver had it in his car. So it starts from there. Yes. So drugs are available. Now it's left to the enforcement authorities to ensure that that these places are raided. So Sunburn is not bad. Sunburn is good. But at the same time, there has to be some control also at Sunburn. How do you react to the deaths that has happened? Total 3. Look, I have been inquiring with various sources. I'm told that there are a lot of spurious drugs available in the market today. Because the demand is high, there are a lot of spurious drugs available. And probably these people consumed the spurious drugs. Second thing is, unfortunately, the Indians don't understand what drugs they are consuming. It's not supposed to be mixed up with alcohol normally, but this is what's happening. They consume alcohol, which they're not used to, and then they go and have drugs also. They have a cocktail, and that's what happens. See, we all know that drugs are being consumed in Goa for sort of the last so many years. They were introduced probably 50, 60 years ago when the hippies came to Goa. But how many deaths do you find amongst foreigners? Very few. Because foreigners know how to consume drugs. Then they do a study. Whereas we Indians, sometimes we are very reckless. We just start consuming drugs. We don't know the quality of drug. We don't know the effects of drug. We don't know how they are to be taken. And this is the cause of it. Prima Khatir, Chalchitra Patrakar, John De Silva, Panji. धवळी फोंडा मडगाव महामार्गार बुधवारा सुमार रातच्या 1 वरांचेर हायड्रोक्लोरिक एसिड कारवार डेक्कन कंपनीन व्हरपी टँकराक चीर गेल्ल्यान गळती लागली. असली घटना ह्यान पयलीं केन्नाच घडूंक नाशिल्ल्यान लोकां मदीं भिरांत पातळ्ळी. पुलिसांनी 2 वाटेंतल्यो येरादारी बंद केल्ली. फोंडा उजो पालोवपी दळान त्या स्थळार वचून थंयचें वातावरण नियंत्रणांत हाडलें.
एकाच शुभान आमकां रातीक कॉल येयला की एक टँकर लिकेज आहा म्हणून बायका कॉल धवळी पेट्रोल पंपा कडेन. इमिजिएटली आमी पॉयंटार येवन पळयलें की हायड्रोक्लोरीक एसीड हो जो टँकर जो कारवारच्या डॅक्कन कंपनीन जो वतालो तो लिकेज आसलो. लिकेज म्हटल्यार सगळ्यांक एक क्रॅक गेल्लो टँकाक आनी तेच्यान तो लिकेज जाल्लो. इमिजिएटली आमी डॅक्कनाक तेंच्या मेन ऑफिसाक कॉन्टॅक्ट करून तेंचे जे कोण एक्सपर्ट आसा तेंकां आपयलें. इतलो टायम आमी जितली ती एरिया आसली कवर ती फूल आमी सील करून थंय कूल करून दवरलेली एरिया. मीन वायल तेंची टीम जी फूल येयल्या तेंच्यानी आपली मशिनरी घेवन तेंच्यानी तो ऑलरेडी दुसरो टँकर आनी शिफ्ट केल्ली आसा. तरी तेंचे अजून जनरेटर तेंचो ब्रेक डावन जाल्ल्या कारणान थोडे जे उरला ते अजून पर्यंत तेंचे शिफ्ट करपाचे प्रोसेस चालू आसा. कितल्या जाले? एकाच सुमार. अच्छा, एका. हय, कितें हें जालें आनी एमर्जन्सी कितें जाल्या? म्हणजे अजून कोणाक तशें कांय इंजरीज ना कांय ना, सगळें कंट्रोलान करा. कितली गाडी यूज केली तुमी हे करपा खातीर? टोटल आमी दोन गाडयो यूज केले. अराउंड आमी 60 रुपये मारले हे करपाक. तुका उदक मारपाक हय जवळपास 20,000 लिटर आमी उदक यूज केल्लें आसा. अंडर कंट्रोल. प्रायमा खातीर चलचित्र पत्रकार संजय नायक फोणे. आता घेऊया एक व्यावसायिक विसव. दिस इज इन्फो मीडिया प्राइम स्लॉट नेटवर्क. Welcome to a very special episode of Guest Editor. इसानो परिचय ह्या कार्यावळीतल्यान आमी तुमकां ओळख करून दिता गोंयच्या अशा काय बायलांची ज्या बायलांनी आपले वेगळेपण सिद्ध केला. गोंयान जो मनीस येता तो कलांगूट बीचार गेल्या शिवाय दॅट इज अ बीच तांकां खबर आसा मेन. ते विजीट करतातूच. हे सगळें करताना फायनान्स हो मोठो भाग असता. थंय गव्हर्मेंटाचो सपोर्ट जाय पडटा आनी हेज्या खातीर फंडींग हे इनफ जाता काय कित्याक? हाव यू प्लॅन टू डू दीस एवरीथींग ग्रोथ सो फास्ट? इट्स कंप्लिटली ऑन गव्हर्मेंट ऑर हाव यू गेट इट डन? आय हॅव पुट अक्रॉस माय व्ह्यूज एन्ड द पीपल्स व्ह्यूज टू द गव्हर्मेंट. प्राइम सहेली मेगा इव्हेंट. प्राइम टीव्हीच्या आमचो दोतोर कार्यावळीन तुमकां सगळ्यांक येवकार. हॅलो अँड वेलकम वन्स अगेन टू डायट डायरीज, अ प्राइम कॅप्स्यूल डिझाईन टू गाईड यू टुवर्ड्स लीडिंग अ हेल्थियर मोर फुलफिलिंग लाईफ. तियात्रीस कार्यावळीन तुमकां समेस्तांक माय मोगाचो नमस्कार आनी परत एक फावट खुशाल बरी दिवता. हॅलो फुडीज, स्वागत करता तुमच्या आयच्या आमच्या कार्यक्रमांत फूड फॉर मोर आनी हांव तुमचें होस्ट श्रेया. Tension.
टेंशन घेऊन बसले पळो नजो तुमका हसल्यार मनशाचे आयुष वाढता दोतोर सांगता आमका कॉमेडीचो करून फार हसोपाक तुमका घेऊन आयल्या प्राइम आमचो कॉमेडी फटाका कॉमेडी फटाका हो कॉमेडी फटाका कॉमेडी फटाका हो कॉमेडी फटाका Prime, your voice, your channel. विसवा उपरांत परतून एक फावट येवकार आता पळोवया फुडल्यो खबरो गोळावली वाघाच्या अपघातीत मरणा उपरांत रोखडीच दुसरी खबर घडला म्हणपाची माहिती मेळा 700 मीटर अंतराचे रिवे 70 हांगा एक वाघीण आनी तिच्या एका पोराचे प्रेत सापडला तांची शिवचिकित्सा करपाची प्रक्रिया चालू आसा रान खात्याच्या चौकशी उपरांत ह्या वाघांची हत्या केला म्हणपाचे प्रकरण सिद्ध झाला आणि 3 दुबावंतांक अटक केला रान खात्याच्या अधिकाऱ्याची मुखावेली तपासणी चालू असा अभी जो दूसरा टाइगर का कैरकस मिला है कल रात को रिपोर्ट हुआ है अभी हमारे लोग देख रहे हैं और इसको पोस्टमार्टम कर रहे हैं निश्चित रूप से बड़ा ही सैड इवेंट है और हम लोग जांच में लगे हुए हैं तो ऐसा लग रहा है क्योंकि 2 मरे हैं तो इसका मतलब है कोई पॉइजनिंग है तो इन्वेस्टिगेशन तो पूरे पोस्टमार्टम रिपोर्ट के बाद उसकी फॉरेंसिक स्टडी के बाद ही कंफर्म होगा कि पॉइजन है कि नहीं है तो हमारी इन्वेस्टिगेशन चल रही है और निश्चित रूप से बहुत दुखद दृश्य है अरे गणेश इसके बारे में पुलिस कंप्लेंट वगैरह किया है सर क्या नहीं पुलिस को भी हमने हेल्प लिया है पुलिस को भी कंप्लेंट किया हुआ है तो और भी पुलिस की जो है पुलिस के लोग भी कल आए थे इस एरिया में स्निफर डॉग भी लगाए गए हैं तो सभी पुलिस से भी हेल्प लिया जा रहा है और भी अभी तक भी कॉम्बिंग कॉम्बिंग चल रहा है अभी भी चल रहा है कॉम्बिंग प्राइमा खातीर चलचित्र पत्रकार दिनेश करपे वाळपय दत्तावाडी म्हापशेच्या रिशभ बल्ब आणि ट्यूब कारखान्यात मंगळारा रातच्या 9:30 उजो लागून सुमार 10 लाखांचे नुकसान झाले आधी या कारखान्यात घड्याळीच्यो वस्तू तयार करताले पण आता थंय बल्बाचे उत्पादन जाता घड्याळीचे पार्ट्स आणि हेर सामान थंय साठवून दवरिल्ले एका बल्बाचो ब्लास्ट जाल्ल्यान सगळ्या सामानाक उजो पेटलो अशी माहिती उजो पालोवपी दळाचे सहाय्यक अधिकारी प्रमोद महाले हांणी दिली उजो पालोवपी दळाक माहिती मेळ्ळे उपरांत सुमार 1.5 वरांनी हो उजो आटोवपांत हाडलो लागलो तो एरिया ल्हान जरी आसलो तरी बाकीचो एरिया जो आसा तो तेका धुवर आणि हे सगळे जाण भितर ते इंडस्ट्रीन फूल स्प्रेड झालेले आसा लॉस साधारण मानच्या अंदाजान 10 लाखां मेरेन जातलो पण जेव्हा फाल्यां येऊन परते चेक करतले त्यांना तो वाढवू शकता तुमचा कॉल कितक्यांक येयला सर कॉल येयले आमकां 21:34 कोण काम करतले त्यांना काय जाऊंक ना न्ही कोणा कोण नसले इंडस्ट्री ती रातची बंद असता गोदाम काय ते भितून इंडस्ट्री इंडस्ट्रीज ते पण तिथून त्यांच्यानी तो स्टॉक जो असलो तो वॉचीसाठी जे एसेसरीज आहात बेल्ट आणि सगळे सामान ते त्यांच्यानी एकीकडे स्टॉक करून दवरलो त्याकाच उजो लागलो 21:34 आमकां कॉल येयले इंडस्ट्रीन उजो लागलो म्हणून आणि मागीर आमी रोखडे तणाट जाले हांगा येता जाल्यार हे जे रिशभ इंडस्ट्री आहा तिका तिचो जो एक पॅसेज आहा त्या पॅसेजीन उजो लागलेलो भितर सगळे जे वॉचीस आहा वॉचीस तेजे बेल्ट आणि असे एसेसरी सामान सगळे भितर भरलेले आहेत ते एके पॅसेजीन तो जो एज पर त्यांचं जो वॉचमॅन आहे वॉचमॅनान किंवा सांगलं की बल्ब जो असला तो ब्लास्ट झाला आणि थंय तो उजो स्टार्ट झाला आम्ही 2 सायडीच्यान एंट्री केला भितर आणि तो उजो पालयला आणि आता सध्या उजो सगळो एस्टिंग्विश झालेलो असा आणि आमचे आता काम जे सोपं दिलेले असा प्राइमा खातीर चलचित्र पत्रकार रेणुका ताळगांवकार म्हापशे आता घेऊया एक व्यावसायिक विसव दिस इज इन्फो मीडिया प्राइम स्लॉट नेटवर्क Welcome to a very special episode of Guest Editor. इसानो परिचय ह्या कार्यवळीतल्यान आम्ही तुमका ओळख करून दिता गोयच्या अशा काय बायलांची ज्या बायलांनी आपले वेगळेपण सिद्ध केला
जो मनीस येता तो कलांगूट बीचार गेल्या शिवाय दॅट इज अ बीच तांकां खबर आसा मेन ते विजीट करतातूच. हे सगळे करताना फायनान्स हो मोठो भाग असता, थंय गव्हर्नमेंटाचो सपोर्ट जाय पडटा आणि ह्याच्या खातीर फंडींग हे इनफ जाता काय कित्याक काय. हाव यू प्लॅन टू डू दीस एव्हरीथिंग ग्रोथ सो फास्ट? इट्स कंप्लिटली ऑन गव्हर्नमेंट ऑर हाव यू गेट इट डन? आय हॅव पुट अक्रॉस माय व्ह्यूज एंड द पीपल्स व्ह्यूज टू द गव्हर्नमेंट. प्राइम सहेली मेगा इव्हेंट. प्राइम टीवीच्या आमचो दोतोर कारवळीन तुमकां सगळ्यांक येवकार. हॅलो अँड वेलकम वन्स अगेन टू डायट डायरीज, अ प्राइम कॅप्स्यूल डिझाइन टू गाईड यू टुवर्ड्स लीडिंग अ हेल्थियर मोर फुलफिलिंग लाईफ. तियात्रीस कार्यावळीन तुमकां समेस्तांक माय मोगाचो नमस्कार आनी परत एक फावट खुशाल बरी दिवता. हॅलो फुडीज, स्वागत करता तुमचे आयच्या आमच्या कार्यक्रमांत फूड फॉर मूड आनी हांव तुमचे होस्ट श्रेया. बसले पळो नजो तुमकां, हसल्यार मनशाचे आयुष वाडटा दोतोर सांगता आमकां. कॉमेडीचो करून फाट हसोवपाक तुमकां घेवन आयल्या प्रायम आमचो कॉमेडी फटाका. कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका, कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका. Your voice, your channel. विसवा उपरांत परतून एक फावट येवकार. आतां पळोवया फुडल्यो खबरो. गोवा कन्वेन्शन ऑफ वर्कर्स हांणी बुधवारा पणजेंत रॅली आनी बसका घेतली. ही रॅली KTC बस स्थानका सावन सुरवात जाली आनी आझाद मैदानार बसकेन सांगता केली. ही रॅली सरकाराच्या वेगवेगळ्या पॉलिसीचो विरोध करपा खातीर आयोजीत केल्ली. सगळ्या कामगारांनी मायनिंग सुरवात करचे खातीर गोय मीन विकास मंडळ स्थापन करचे म्हणून मागणी केली. माका ठराव बसोंक सांगला सगळ्यां वजीर, तो ठराव तुमच्या फुड्यान दवरता. पहिल्या सुवातेर सगळ्या खाणा जेवणाच्यो वस्तू ताचे जे मार्गाय जाला बंद जावपाक जाय. सगळ्यांक मानताय? मानता. दुसरे जे स्वतः काम करपी टॅक्सी ऑपरेटर, बस ऑपरेटर, रिक्षा चालक, तुझे बोट ऑपरेटर, मोटरसायकल पायलट, हॉटेलवाले, धाकटे बरे रेस्टॉरंटवाले, शॅकवाले, नुस्तेकार, रांपणकार, रेंदेर, मागकार, कांटेकार, गावडा, कुणबी, वेळे, दंगर, कासार, कुंभार, हांकां सगळ्यांक आपलो धंदो आनी आपले वेवसाय फुडें व्हरपाक सगळो तांकां सपोर्ट दिवपाक जाय. त्याच बराबर बारीक बारीक स्मॉल हॉटेलियर्स आनी तशेंच जे आर्टिजनल पीपल आहात तांकां सपोर्ट दिवपाक जाय सरकारान. तशेंच गोंयच्या सरकारान गोवा मिनरल्स डेवलपमेंट कॉर्पोरेशन ताबडतोब स्टार्ट करपाक जाय. ताबडतोब स्टार्ट करपाक जाय. सगळ्यांक मानता हे? ह्या वटेन बाल्कनीन बसलेल्याचो ताळयो म्हाका दिश्टी पडना. त्याच बरोबर प्रत्येक मायनीचे जे कामांतले भायर मारल्यात तांकां मायनींग डिपेंडंट
प्रत्येक फॅमिलीक 25,000 रुपया दर म्हयन्याक सरकारान रिटेन्शन अलावन्स दिवपाक जाय, सगळ्यांक मानता हे. त्याच बरोबर रस्ते सारखे असपाक जाय, इन्फ्रास्ट्रक्चर बरी असपाक जाय, नवो रोड ट्रान्सपोर्ट सेफ्टी ॲक्ट तो इम्प्लिमेंट करच्या पहिले सगळी व्यवस्था सारखी असपाक जाय. त्याच बरोबर काही क्लॉजस न्यू रोड ट्रान्सपोर्ट सेफ्टी ॲक्ट तांतो बदलपाक जाय. तशेंच कामगार कायदे 40 आणि 4 कामगार कायदे, ते 4 कोड तयार केल्यात, ते 4 कोड भायर मारपाक जाय. फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट भायर मारपाक जाय आणि त्याच बरोबर कामगारांक मुक्ती दिवपाक जाय, कामगारांचे अधिकार प्राप्त करपाक कामगारांक फुल सुटका मेळपाक जाय. मिनिमम पगार आताच आमचो एक कॉम्रेड उलयता आसतना वाल्मिकी नायक ताणें सांगलेले आसा की दिल्ली सरकार आम आदमी सरकार तेणी मिनिमम वेजस लगभग 600 रुपयाचेर हेला. आमी दिल्ली सरकाराक ह्या व्यासपीठा वयल्यान कॉन्ग्रेच्युलेट करतात. त्याच परी ह्या व्यासपीठा वयल्यान अनेक अनाउन्समेंट करता हांव. केरळान गोंय जो कम्युनिस्ट पक्ष दावो पक्षाची जी आघाडी आहा तेणी अकुशल कामगारांक अनस्किल्ड कामगारांक कमीच कमी 600 रुपया दिवचे अशें म्हणून कायदो पास केल्लो आसा. इश्टानो, तुमकां आमी थोड्या गोंयच्या भुमीचे थोडे प्रश्न दवरतात, ताचेर ठराव. BSNL कामगारांक 7 महिन्याचो पगार दिवना, गोवा इन्वेस्टकास्ट कामगारांक 5 महिन्याचो पगार दिवना, गोवा निकोमॅट इंडस्ट्रीज 7 महिन्याचो पगार दिवना. ताबडतोब ते प्रश्न मिटपाक जाय. लायफगार्डाच्या बद्दल हांवें ऑलरेडी सांगलेले आसा, पण त्याच बरोबर रेवती सिंथेटिक्स, डायबोल्ट म्हापसा, नॅसले कॉन्ट्रॅक्ट वर्कर्स ते भायर आसात, त्याच बरोबर वेस्टर्न इंडिया कामगार भायर आसात, DAD टीचर्स भायर आसात, तांकां सगळ्यांक आमचो फूल सपोर्ट आसा. प्रायमा खातीर चलचित्र पत्रकार शान पणजी. कळंगूट पोरबा वाड्यार सोमारा सेंट फ्रांसीस झेवियर्स कपेलाचे उक्तावण सेंट आलेक्स चर्चीचे पॅरिस्ट प्रिस्ट फादर पोली लोबो हांच्या हस्तुकी जाले. कपेलाच्या दुरुस्ती खातीर विला नोवो लोबो हांणी आपले परी फावो तो पालव दिलो. ह्या शुभकार्या वेळार कपेल समितीचे वांगडी गांवचे भावीक उपस्थित आशिल्ले. आमी सगळीं हांगासर एकठांय जाल्या, बाबार्थान एकठांय जाल्या, एक फामील कशी एकठांय जाल्या. देव आमकां एकठांय करता आनी भाग्यवंत फ्रांसीस शावेराचे मजतीन तूं आमचेर बेसांव घालता. आयज गरीत भाशेन विला आपलो जल्म समरंभता, ताचेरूय तुजें बेसांव घाल आनी ही सुवात बाबार्थाची परगटणी करूंक आमचो बाबाट समरंभ, आमची समुदाय एक जावं आनी एकवटान भावपणान ह्या वाड्यांत आमी जिवंक देवाचें उतर आमकां स्फुर्ती दिवंक आनी हें मंदीर आमकां बोळ जावं, हेंच आमी मागता तुवें शिकयल्या मागण्यांतल्यान. बराबर आमचे बाबा सर्गीच्या, तुजें नांव पवीस जावं, तुजें राज सामकां येवं, तुजें कशी स्वर्गार जाता तशी संवसारान जा. आमचो दिसपटो गिराय सायस आमकां दी आनी आमी आमची चुकलेल्यांक बक्षिता, तशी आमची पातकां बोगस आनी आमकां तरणी पडोवंक दिवं नाका, पूण वायटांतली आमकां निवाय. It was actually falling down and the roof was collapsing and the members were worried that maybe next year we will not have a feast again. And I said I am a member of the committee, I'll do it.
They said, okay, we'll try to get this chapel, this chapel built. I said, okay, I will try to do it myself. I just need your help. And with blessings of St. Francis Xavier and the guidance from our dear Padri Garg, and not forgetting our beloved MLA who given us the permissions to reconstruct this chapel, our Sarpanch. Then was Sean. Sean said, come on, will I do it? And now it's Horsu and Pooja. And I'm very happy to build this wonderful monument. For me, it's a monument. I don't know if I can do another one again, similar type. But I gave my heart here. And I think individually, everyone should do something back for the society, for the community, so that we build, keep our Goa together. This is the way we unite. I believe that our chapels and our temples are the places that people come together. We keep all our differences aside and we try to be together, and in together with God. We could be a chapel or temple, but when we are together, then we feel this love and the bond, and we forget and we forgive, and that's the way it goes. And I believe that our Padri Garg also will allow us, our samudayas, to have participation here. This chapel should be more utilized so that people rebond their families, rebond our neighbors. Us should be together, our families should be united. I believe that like St. Francis Xavier left all his places and came state to state, country to country, and finally we have him here in Goa, you know, and our chapel St. Francis Xavier also represents this wonderful bond. And during this time of doing this chapel, we had many experiences, wonderful experiences. Of course, it really pinched me to do it. But I said, let's do it, because this is one time I will do it in my life. Maybe I'm not the other one. But if I will thank again the villagers of this area who helped me and supported me morally. I would like to take two names. Cosme, who's like, he had sleepless nights and didn't allow me to sleep. Because he wanted the chapel done here. Cosme, a big hand to Cosme, please. प्रायमा खातीर चलचित्र पत्रकार प्रसाद पोळजे पेडणे. आता घेऊया एक व्यावसायिक विसव. दिस इज इन्फो मीडिया प्राइम स्लॉट नेटवर्क. Welcome to a very special episode of Guest Editor. इशानो परिचय ह्या कार्यवळीतल्यान आम्ही तुमका ओळख करून दिता गोयच्या अशा काय बायलांची ज्या बायलांनी आपले वेगळेपण सिद्ध केला. जो मनीस येता तो कलांगूट बीचार गेल्या शिवाय दॅट इज अ बीच तांकां खबर आसा मेन ते विजीट करतातूच. हे सगळें करताना फायनान्स हो मोठो भाग असता, थंय गव्हर्मेंटाचो सपोर्ट जाय पडटा, आणि हेच्या खातीर फंडींग हे इनफ जाता काय कित्याक काय. हाव यू प्लॅन टू डू दीस एव्हरीथींग ग्रोथ सो फास्ट? इट्स कंप्लिटली ऑन गव्हर्मेंट ऑर हाव यू गेट इट डन? आय हॅव पुट अक्रॉस माय व्ह्यूज अँड द पीपल्स व्ह्यूज टू द गव्हर्मेंट. प्राइम सहेली मेगा इव्हेंट. Go.
प्राइम टीवीच्या आमचो दोतोर कारवळीन तुमका सगळ्यांक येवकार. हॅलो अँड वेलकम वन्स अगेन टू डायट डायरीज, अ प्राइम कॅप्सूल डिझाइन टू गाईड यू टुवर्ड्स लीडिंग अ हेल्थियर मोर फुलफिलिंग लाईफ. तियात्रीस कार्यावळीन तुमकां समेस्तांक माय मोगाचो नमस्कार आनी परत एक फावट खुशाल बरी दिवता. हॅलो फुडीज, स्वागत करता तुमचे आयच्या आमच्या कार्यक्रमांत फूड फॉर मूड आनी हांव तुमचे होस्ट श्रेया. बसले पळो नजो तुमकां, हसल्यार मनशाचे आयुष वाडटा. दोतोर सांगता आमकां कॉमेडीचो करून फाट हासोवपाक तुमकां घेवन आयल्या प्रायम आमचो कॉमेडी फटाका. कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका, कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका. विसवा उपरांत परतून एक फावट येवकार. आतां पळोवया फुडल्यो खबरो. मंगळारा सांजेचे बस्तोडा हांगसर तळ्याचे सौंदर्यीकरण उदका स्तोत्र मंत्री फिलीप नेरी हांच्या हस्तुकी जाले. सुमार 31,71,000 रुपया खर्च करून ह्या इतिहासीक तळ्याचे सोबितीकरण केले. ह्या वेळार हर्डनचे आमदार ग्लेन टिकलो, सरपंच सावियो मार्टिन्स, उपसरपंच मनीषा नायक आनी पंच वांगडी हजर आशिल्ले. गोंयांत सद्याक म्हादयचो प्रश्न एक व्हड आव्हान जाला. गोंय सरकारान सद्याक सर्वोच्च न्यायालयांत याचिका दाखल केला. तरी आसतना कळसा भंडूराचें काम बंद जाल्लें ना. हे खातीर लोकांनी भिवपाची गरज ना. सगळ्यांनी आपसांत झगडनासतना एकवटान लढ्याक साथ दिवपाची गरज आसा अशें आश्वासन मंत्री फिलीप नेरी हांणी दिलें. ह्या सुवातेर आनीक उदरगत जावची म्हण थंय बसपा खातीर बाकांची वेवस्था करपाक पर्यटन खात्या कडे प्रस्ताव मांडला म्हणपाचे आमदार टिकलो हांणी सांगले. म्हजो वाडदिवस, म्हजो बर्थडे इज ऑन 12 मार्च, ऑन सेम डे सीज, एंड ही वॉज व्हेरी मच इंटरेस्टेड एंड आय थिंक इट वॉज अ व्हेरी फेमस वॉटर पोलो टुर्नामेंट. एंड नाउ आय एक्सपेक्ट ऑल द बासोरा लवली पीपल ऑफ माइन अलॉंग विथ द मेंबर्स along with the community to keep this sport, and of course my support to keep this sport again, to revive this sport, and we'll definitely get it done and ensure that we have one of the best water polo tournaments in this beautiful village. In fact, this pond was there for many years. You can imagine for so many years itle also kay zale na pun turya san ek bhirant asle ma kida amche temple asa amche temple sadik सत्पुरुष बंदेश्वर टेंपल आसा, तशेंच आमची गोरां आसा, प्रॉपर्टी आसा, आनी वॉल सारके वॉज इन अ व्हेरी बॅड कंडीशन, व्हेरी डेलिबरेट कंडीशन. सो ते आमी सगळें करून घेतले. सो टुडे द प्रॉपर्टी सेफ, द टेंपल इज सेफ, एंड वी गेट वन सॉर्ट ऑफ एंटरटेनमेंट. हांव पळयता भितर सगळे पळयता आमची कांय बरी महिला भुरगीं सगळीं पळय ताजेर ओंटीर बसली आसा. वॉट अ ब्युटिफूल एटमोस्फियर विथ अ ब्युटिफूल सरावंडींग ऑल ओवर. मोर ओवर this will also help us in utilizing as a pond, harvesting, having the water here, and it will also revive, as I said, the lost glory of water sports. I'm happy to announce that I already moved a proposal as well for to the tourism department, so that I can have beautiful railing, benches and lights. And of course I already spoken to Mr. Sopte, Daniel Sopte, who is the GDC chairman, and he said, don't worry, Lamba, whatever work is there, we'll get it done. And it's been very, very cooperative. Opposition, what did you say? The government has not failed in fighting this legal battle.
at any stage. All the successive government has fought this battle. And we have a strong case before the Supreme Court. Fakat te confusion gota by diverting illegally. So tejeru yami kaji gate. And tejer kaji gata swami Supreme Court ache nodri ache. Spite of earlier contempt petition, disobedient petition, astana pasu azun prante efforts gata. So riyan, which is not legally. Te yami kota ache nodri ache goraj pada. Second contempt of court petition ami gata. जेव्हा धाकटे फंक्शनांक हा एक संदेश दिता पॅनिकी जावपाची गरज आहा म्हणटा ती आम्ही सगळे पक्ष सगळे लोक गोंयचे एकवटान हे बॅटल आम्ही झगडपाक जाय कित्याक आम्ही सगळे म्हणटा म्हादय इज अवर लाईफ लाईन म्हादय म्हणजे आमची माय सो मायचे खातीर झगडपाक आमकां एकवट जाय इट कॅनॉट बी पॉलिटिकलायज इट शूड नॉट बी पॉलिटिकलायज बिकॉज आमकां लोकांचो आदार जाय समजून घेवपाक एक्झॅक्टली हे म्हादयाचो इश्यू कितें झगडें जाता ते कोणा कडेन आमचे भितर झगडें दिसता आयज इट वी आर फायटींग इमंग सेल्फ बट इट इज अ फायट बिटवीन कर्नाटका एन्ड गोवा स्टेट बिकॉज दे हॅव कॅरीड आउट द इलिगल डायवर्शन दॅट्स वाय वी टेंड टू फायल अ पेटिशन बिफोर द सुप्रीम कोर्ट सो हे संधी म्हाका मेळ्ळी कंप्लेन तुजें कार्य फुडेवर आमचे आदर आसा तुका वी आर ऑलवेज देर टू सपोर्ट यू आनी म्हज्या इंजिनियरांक इंस्ट्रक्शन दिता की असले आमदार तरी फुडें वता बऱ्या येवजणींनी तुम्ही त्यांना सपोर्ट करचो आणि तुम्ही त्यांना टाइम टू टाइम त्यांचे प्रोजेक्ट ते असा ते स्पीड इन फॉलोअप करचे नॅचरली मला ते अलाउड वॉटर टू बी डायवर्टेड सो इट हॅज टू बी सीन एका राहतं म्हणजे पावसान ते डायवर्ट जाता बट डेट वॉटर सेल्फ इज इम्पॉर्टंट फॉर दिस यू कॅनॉट अलाव इवन सिंगल ड्रॉप ऑफ वॉटर दिस इज अ रिसेंट थिंग दॅट इज हॅपन्ड नॉट रिसेंट बट इन दिस मान्सून सो वी विल एन्श्युअर दॅट इवन टू सील दॅट कल्सा विच इज कमिंग थ्रू दॅट सुर्ला नाल्ला अशें आयकपाक येता सर थोडे एक्टिविस्ट उलयता थोडे एन जी ओ उलयता एनवायरमेंट मिनिस्ट्री उलयता की बाबा थोडे उदक ड्राय डॅक येयला ऑलरेडी आतां तेजे परिणाम तेजेर जाला म्हणून तेजेरूच आमी नोंद घेयला म्हणजे वी हॅव टेकन नोट ऑफ दीस इफेक्ट एनी वी हॅव फाउंड दॅट वी हॅव डायवर्टेड सो आमी कोर्टा मुखार हाडले वी हॅव ऑलरेडी बीन इफेक्टेड बाय दीस केन्ना पर्यंत जातले सर कंटेम्प ऑफ कोर्ट घालपाक आतां आमचे नो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट पेटिशन आसात वी वील गेट द फ्रेश एक्टिविटीज ऑफ कर्नाटका टू द नोटीस ऑफ कोर्ट नॉट इंटरवेन्शन वी वील ब्रॉट टू द नोटीस ऑफ द कोर्ट एज एन वेन द पेटिशन कम्स फॉर हियरिंग दॅट इज ऑन 20th of January आमचो लॉयर काडटलो हो गरज पडल्यार आमी रिटर्न फायल करतले बिफोर दॅट सो इन द इंटरेस्ट ऑफ ट्रान्सपरन्सी डोंट यू थिंक टुडेज एडजमेंट मोशन शुड हॅव बीन एक्सेप्टेड बाय द गव्हर्नमेंट एन्ड एक्सप्लेन द स्टँड ऑफ द गव्हर्नमेंट प्रेग्रेटिव्ह स्पीकर प्रायमा खातीर चलचित्र पत्रकार रेणुका ताळगांवकार म्हापशें आयच्यो खबरो सोंपोवच्या पयलीं परतून एक फावट नदर मारुया आयच्या मुखेल खबरांचेर गोंयांत ड्रग्स वेव्हार 50 वर्सां पयलींच्यान चालू आसा आमी सनबनाक दोशी मानपाक जायना सावियो मेसियस हायड्रोक्लोरीक एसिड वाहतूक करताना टँकराची गळती रिवे सत्तरीत एक वागीण तिच्या पोरासयास सापडली मृत्यू अवस्थेत इतल्यान आयच्यो खबरो हांगा सोंपतात तुमच्यो प्रतिक्रिया आनी सुचोवण्यो आमकां ईमेल करात newsprimegova@gmail.com वा वॉट्सॅप करात 9637929244 ह्या क्रमांकाचेर पयत्रावार प्रायम